जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे 𝗏𝗶𝗊𝗏 एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला तो आजचा व्हिडिओ होणार आहे तो एकदम खास होणार आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फुल कडक ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे। व्हिडिओची सर्व मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल नेहमीप्रमाणे। त्या जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे। आणि मित्रांनो, गुगल डॉक्सची लिंक आहे, सिम्पली तुम्हाला त्यावरती टच करायचं आहे। पुढे व्हिडिओमध्ये जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे। तिथे तुम्हाला शेक इफेक्ट बीटमार्क मटेरियल एकदम सर्व काही एकदम फ्री मध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, आपण आजची एडिटिंग जी आहे ती आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्रामवरती पिन केलेली फाईल आहे। आणि मित्रांनो, अजून तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केली नसेल ते सुद्धा करून घ्या। चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच समोर बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा। इंस्टाग्रामवरती तुम्हाला जे आपले व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते कळतच जाईल। ओके, तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजची व्हिडिओ जर हे वेळ न घालवता सुरू करूया। तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। व्यक्ती ना कोणाच्या पुढं ना कोणाच्या मागं, कायम रुबाबात। ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात त्यामध्ये आपल्या अलाइट मोशन ॲपची व्हिडिओ येत आहे। इथे आल्यानंतर जी मी तुम्हाला जी इथे एक बीटमार्कची लिंक असेल ती दिली आहे। ओके, तर ती जी लिंक असेल ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। तर मित्रांनो, इथे इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काही तुमच्यासमोर इंटरफेस येईल। इंटरफेस आल्यानंतर इथे तुम्ही बघाल की इथे जो आपण एक इमेज ॲड केला त्यावरती लिहिलं आहे की इंस्टाग्रामवरती फॉलो करा। तर तुम्हाला ह्यामध्ये जे स्टेप्स सांगितले आहेत मग इंस्टावरती जाऊन तुम्हाला फॉलो करायचं आहे। फॉलो केल्यानंतर हे जो पेज आहे तो इथून डायरेक्टली जो आहे तो डिलीट होऊन जाईल। तर मित्रांनो, तसं काही नाही, फक्त तुम्हाला काय ते डिलीटचे ऑप्शन डिलीट करून हे जो इमेज असेल तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे। डिलीट केल्यानंतर इथे स्टार्टिंग पोझिशनला यायचं, प्लस वे जाऊन इमेज मध्ये जायचं। ओके, त्यानंतर इथून व्ह्यूवर इथे जायचं, त्या फोल्डरमध्ये जाऊ जिथे तुमचे सर्व मोठे असतील। आणि अशा प्रकारचा जो एक मी तुम्हाला जो येतो एक इफेक्ट दिला असेल तो तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉन ते टच करून ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर 3 डॉटवर जाऊन इथून फुल स्क्रीन करून घ्यायचं। फुल स्क्रीन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पोझिशनला यायचं आणि ह्या ओरलेचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्यायचं। कट केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला या प्लस वे जाऊन इमेज मध्ये जावा आणि इथे जो इथं तुम्हाला डायलॉग ॲड करून घ्यायचा आहे। तर आपला जो फर्स्ट इमेज असेल तो अशा प्रकारचा काही आहे वैयक्तिकवाला, तर ह्या रोवरती टच करा। तुम्ही 90 सेकंद येईल तर ह्या पोझिशनला त्याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्या। कट केल्यानंतर एकदम लास्टच्या ऑप्शन जावा आणि ह्याला जे येते अशा प्रकारे स्टायलिश फॉन्ट जो आहे तो करून घ्या। केल्यानंतर इथे तुम्ही बघता आपला जो PNG आहे तो कशा प्रकारे इथे दिसत आहे। ओके, तर आता इथे जो आपला जो थर्ड डायलॉग असेल तो मी इथे बघून घेतो कुठला आहे। ओके, तर इथे हा वाला आहे। ओके, अशा प्रकारचा काय आहे तर ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या आणि लास्ट ऑप्शन जाऊन ह्याला सुद्धा जे ते सेम मी स्टायलिश फॉन्ट करून घेतो। आता आपला जो आहे तो अशा प्रकारचा काय आहे तर फोर्थ डायलॉग आहे, तर ह्याला सुद्धा जे ते मी ह्याला स्टायलिश करून घेतो आणि इथून झूम करून घ्यायचं। आता आपला जो आहे तो अशा प्रकारचा काही असणार आहे ते ह्याला सुद्धा कट करून ह्याला इथे जो आहे तो करेक्टली मी सेट करून घेतो। ओके, तर मित्रांनो, ते सेट केल्यानंतर आता इथे आपले जे सर्व जे डायलॉग असतील ते ॲड करून झालेले आहेत। ओके, झाल्यानंतर आता तुम्हाला ह्या पोझिशनला यायचं, प्लस वे जाऊन इमेज मध्ये जायचं आणि अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही हिरोचा जो इमेज असेल तो ॲड करू शकता। साधारणपर्यंत तुम्ही स्वतःला हिरो मानत असाल तर तुम्ही इथे जो आहे तुमचा सुद्धा इमेज जो आहे तो ॲड करू शकता। ॲड केल्यानंतर ते करेक्टली सेट करून घ्या। सेट केल्यानंतर ह्या पोझिशनला या आणि त्या लेअरवरती टच करून इथे टच करून ह्याला जे इथपर्यंत आणून घ्या। आणल्यानंतर ह्या लेअरवरती टच करा, आपण तो ओरली इफेक्ट ॲड केला आणि ह्याला अशा प्रकारे वरच्या साईडला आणून घ्या। आणल्यानंतर त्या लेअरवरती टच करा, ब्लेंडिंग आणि ओबेसिटीवरती जाऊन लायटनवर जाऊन स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघता आपला जो ओरली इफेक्ट आहे तो अशा प्रकारचा काही दिसणार आहे। त्यानंतर परत ह्या पोझिशनला या प्लस वे जाऊन इमेज मध्ये जावा आणि सेम इमेज जो आहे तुम्हाला इथे सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर तुम्ही बघता हा इथे आणि इथे सेम इमेज आहे। ओके, तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा इथे सेम इमेज ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला या, पण त्याआधी ह्या पोझिशनला जिथून आपण फर्स्ट इमेज ॲड केला प्लस वे जाऊन इमेज मध्ये जावा आणि व्ह्यूवर इथे जाऊन त्या फोल्डरमध्ये जिथे तुमचे सर्व मोठे असतील
आणि अशा प्रकारची जी ब्लॅक शॅडोची PNG असेल ती ॲड करा। व्हिडिओच्या एंडला जाऊन ह्याला सुद्धा जे ते व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्या। आणि नंतर आता इथे तुम्ही बघता इथलं जो इथं चुकून इथे बीट लागले ओके, तर इथले मी जी ती बीट काढून घेतली। तर मित्रांनो इथे तुम्ही बघता इथे जो इथं ब्लॅक शॅडोची PNG असेल ती आपली कशा प्रकारे ॲड झालेली आहे। तर आता स्टार्टिंग पोझिशनला या ओके, ह्या पोझिशनला 3.21 प्लस विथ इमेजिनरी मध्ये जावा आणि आता हा वाला जो वैयक्तिकवाला PNG ॲड करून घ्या। दोन वैयक्तिकवाले PNG दिले आहे, एक आपल्या स्टार्टिंगसाठी असणार आहे आणि एक एंडसाठी। तर मी ते दोन्ही सुद्धा PNG हा आपला जो आहे तो एंडला लावायचा आहे आणि हा जो आहे तो आपल्या स्टार्टिंगला लावायचा आहे ओके। तर इथे कन्फ्यूज व्हायचं नाही, फक्त जिथे किंगचं चिन्ह असेल तो तुम्हाला स्टार्टिंगला लावायचं आणि जो इमोजीवाला असेल त्याला एंडला लावून घ्यायचं आहे। तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर परत स्टार्टिंग पोझिशनला या प्लस विथ इमेजिनरी मध्ये जावा आणि एक जो तो एक तुम्हाला जो एक थंडरस्टॉर्मचा जो इफेक्ट दिला असेल तो तुम्हाला इथे प्लसच्या आयकॉन ते टच करून ॲड करून घ्यायचं। ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन केल्यानंतर ह्या ऑप्शनवरती टच करा आणि हे जो साऊंड असेल तो पूर्णपणे ऑफ करून घ्या ओके। तर इथे ऑफ केल्यानंतर ह्या पोझिशनला या आणि ह्याचा जो एक्स्ट्रा बार असेल इथून कट करून घ्या। कट केल्यानंतर आता इथे जो तो आपल्याला एक शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे, तर तो अप्लाय करण्यासाठी इथून बॅक यायचं, टेक PB शेक इफेक्टमध्ये जायचं आणि ह्याचा जो फर्स्ट नंबरचा जो इफेक्ट असेल टेक्स्ट इफेक्ट बाय टेक PB ह्याचा जो इफेक्ट असेल तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्टनंतर परत टेक PB प्रोजेक्टमध्ये जावा आणि इथे आता आपण जेवढे काही डायलॉग ॲड केले असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे ओके अशा प्रकारे। तर मी काय करतो इथे जेवढे काही डायलॉग असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथे जो आपण वैयक्तिकवाला PNG ॲड केला त्याला सुद्धा आपल्या सेम वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर परत टेक PB शेक इफेक्टमध्ये जायचं आणि ह्या पुढचा जो हा वाला इफेक्ट असेल ब्लॅक अँड व्हाईटवाला तो एकदा कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी केल्यानंतर परत टेक PB प्रोजेक्टमध्ये जावा आणि इथला जो आपला फर्स्ट इमेज असेल ओके म्हणजे 16.12च्या मागचा इमेज असेल तर त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काही तुमचं त्यानंतर इमेजला इफेक्ट दिसेल तर इथून बॅक येच परत टेक PB शेक इफेक्टमध्ये यायचं आणि हा जो लास्टवाला जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्टनंतर परत टेक PB प्रोजेक्टमध्ये जायचं आणि एकदम एंडचा जो इमेज असेल त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काही होऊन जाईल तुमचा व्हिडिओ। तर आता 6.12 सेकंद याला प्लस जाऊन अशा प्रकारचा एक शेप ॲड करा, ह्याला पूर्णपणे झूम करून घ्या स्क्रीनवरती, कलरफुलवरती जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट करा, इफेक्टमध्ये जावा, त्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जाऊन ब्लिंक हा इफेक्ट ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर 6000 HZ वरती ठेवून घ्या। व्हिडिओची एंडला जाऊन त्या लेअरवरती टच करून इथे टच करून ह्याला सुद्धा जे ते अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो इथे बनवून रेडी झालेला आहे। इथे तुम्ही तुमचा लोगोसुद्धा ॲड करू शकता, तर मी इथे लोगो ॲड करत नाही। सेटिंगची शेअरचे ऑप्शन टच करा, या ॲरोवरती जाऊन इथे HD क्वालिटी ठेवा आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या ओके। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ बस एवढंच, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा कमेंटमध्ये कळवा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। भेटूया आता नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।